नमस्ते. मी पालकचा पातळ रसा बनवते आहे, म्हणजे सूप. त्याचं साहित्य दाखवते. हा पालक आहे. मी पालकच्या 2 जुड्या आणल्या होत्या. त्या मी कापून आहे ना, असे साफ करून कापून मी अशी वाफ लावून घेतली आहे. म्हणजे पाणी नाही टाकलं त्याच्यामध्ये, खाली वाफेला लावला होता. म्हणजे 2-3 मिनटं अशी वाफ लावून घेतली. जसं पालक असा बनला आहे वाफ लावून. आता याच्यासाठी मी इतर साहित्य दाखवते. हा कांदा घेतलाय, म्हणजे 2 कांदे होते छोटे छोटे, 2 घेतलाय. हे टोमॅटो 2 मोठे 2 टोमॅटो घेतलाय. आणि याच्यासाठी थोडा आहे ना, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय सुका, म्हणजे एकदम थोडासाच घेतलाय. आणि याच्यासाठी आहे ना, हे माझा कोकणी मसाला आहे. जर तुमच्याकडे आता हा मसाला नाही ना, मग तुम्ही काय करायचं, मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला घ्यायचा. हे मीठ घेतलाय, हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. ही हळद आहे. आणि त्यासाठी आहे ना, हे मला ग्रेव्हीसाठी आहे ना, हे थोडंसं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता तुमच्याकडे गव्हाचं पीठ नसेल ना, तर तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन असं काही घेऊ शकता. 1-1.5 चमचा. हे जिरा आहे 1 चमचा. हे त्याच्यासाठी तेल आहे. आणि हे पाणी आहे. आता मी तुम्हाला आहे ना, कसं करायचं ते पहिलं दाखवते. आता मी पहिले टोमॅटो, कांदा आणि खोबरं ह्याची मी पहिले आहे ना, पेस्ट बनवून घेते. म्हणजे एकत्रच पेस्ट बनवते आणि तुम्हाला दाखवते. आता हे कसं, हे भांडं भरलंय फुल. आता तुम्ही म्हणाल हे वाटणार कसं, पण टोमॅटोचं आहे ना, ते नुसतं पाण्यासारखं होणार आहे ना ग्रेव्ही, पण त्याच्यामध्ये वाटून निघेल. आता मी आहे ना, बारीक याची पेस्ट बनवून घेते. याची पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी तुम्हाला आहे ना, हे पालकची पेस्ट बनवून घेते, ती दाखवते. आता याची मी पेस्ट बनवते पातळ. याची पालकची पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी तुम्हाला आता बनवायचं दाखवते. गॅस पेटवला आहे आणि आता कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी तेल टाकते. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जिरा टाकते. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर आहे ना, आपण जरा लांब राहायचं, कारण का ते तेलात चिंडतात अंगावर. आता मी त्याच्यामध्ये लगेच आहे ना, ही जी पेस्ट बनवली आहे ना टोमॅटोची वगैरे, ती सगळी टाकते त्याच्यामध्ये. तसं आपण आहे ना, आता चांगलं हलवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आहे ना, हे सगळं आहे ना, मसाला थोडा कमी होईल. ते मी तुम्हाला दाखवते. ते चांगलं शिजायला पाहिजे. हां, गॅस फास्ट ठेवला आहे, गॅस नाही कमी करायचा. हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पहिला मसाला, कारण तो कच्चा आहे ना, म्हणून. 5 मिनटं झाली, म्हणजे असं सुकायला एकदम मसाला चांगला शिजला आहे. गॅस फास्ट करून आहे ना, आपण हे कच्चं वाटं बसलं ना, की असं 5 मिनटाबरोबर ते शिजवून काढायचं, म्हणजे ते चांगलं शिजतं. नाही तर आपण कसं टाकल्या केलं ना, तर ते कसं त्याला म्हणजे चव नाही येणार आणि ते आपलं कसं भाजी खराब होणार. ते सगळं आहे ना, परतून घ्यायचं असं चांगलं. आता मी याच्यामध्ये आहे ना, मिरची मसाला टाकते. म्हणजे माझा कोकणी मसाला आहे, तो अर्धा चमचा टाकते खाली. त्याच्यामध्ये हळद टाकते थोडीशी. कारण या मसाल्यामध्ये आहे ना, सर्व प्रकारचे माझे मसाले आहेत ना, ते पण तेलामध्ये भाजून निघतात. आणि माझा कोकणी मसाला कसा बनवायचा ते पण मी दाखवला आहे, ते बघून करायचं. आता ही मस्त पेस्ट छान बनली आहे बघा. आता याच्यामध्ये आहे ना, हे मी पालकची पेस्ट बनवली आहे, ती टाकते. तर आपल्याला आहे ना, पातळ बनवायचं आहे ना, म्हणून आपण पाणी टाकायचं आहे.
आता हे सगळं असं मिक्स करायचं. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडंसं ते आधी घट्टच झालंय, थोडंसं म्हणजे ते मिळण्यासाठी थोडंसं असं पीठ घ्यायचं. हे भांड्यामध्ये पाणी घेऊनच हलवलं ना की ते होतो बराबर पातळ. आता हे त्याच्यामध्ये ओतायचं म्हणजे घट्टपणा येण्यासाठी. आता तुम्हाला पातळ पाहिजे घट्ट पाहिजे ना तर तुम्ही तसं बनवायचं. हे पालकचा रस्सा एकदम मस्त छान झालाय. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता हे बघा असं पातळ झालंय. आता तुम्हाला याच्यापेक्षा पातळ पाहिजे ना तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता आणि पातळ करू शकता. आणि आपण कसं सूप सारखं पण पिऊ शकता. आपल्याला पाहिजे ना तसं पाणी पहिलंच टाकायचं, मीठ टाकायच्या आधी. पातळ घट्ट पाहिजे तसं आपल्याला करायचं आणि नंतर मीठ टाकल्याच्या नंतर पाणी नाही टाकायचं. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्या चवीपुरतं टाकायचं. आपण कमी टाका अंदाज नसेल तर, आणि चाकून बघून आहे ना परत टाकायचं मीठ. आता याला एक उकळी आली ना मग चांगलं शिजलं. मग बंद करून तुम्हाला मी दाखवते काढून. अशी मस्त उकळी आणायची. आता मस्त छान झालेला आहे आपलं पालकचा रस्सा. आणि पालकचं सूप म्हटलं तरी पण चालेल. हे मस्त भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही कसं पण खाऊ शकता. असंच पण तुम्ही एक एक ग्लास पिलात ना तरी पण चालेल. आता मी गॅस बंद केलाय. आता तुम्हाला मी काढून दाखवते. आता तुम्हाला मी एक साधी टिप देते. ही पालकची भाजी आपण आणली ना बाजारात ना की आपल्याला समजा करायला भेटली नाही तर काय करायचं, ही भाजी आहे ना अशी साफ करायची. अशी पानं घ्यायची एकदम मस्त अशी एकदम स्वच्छ साफ घ्यायची पानं अशी. आणि अशी आहे ना पाण्यात ठेवायची. अशी मोठा भांडा घ्यायचा. आपल्याकडे जास्त भाजी असेल ना तर मोठा भांडा घ्यायचा. मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी 4-5 पानं ठेवली. ती बघा अशी म्हणजे इथे ताट राहतात. मग नाही ती भाजी कशी लगेच 2 तासात खराब होते. जुडी भाजीची आपण आणून ठेवली तर. अशी तुम्ही जास्त आणली तर अशी आणून अशी पाण्यात ठेवा. पालकचा रस्सा मस्त छान झालेला आहे. हे बघा मस्त घट्ट झालाय. असा तुम्ही पण बनवा. आणि असं आपण घरामध्ये आहे ना असं सूप बनवून असं पिलात ना तरी पण चालेल. म्हणजे कांदा पण चांगला असतो सर्दीला. आणि असं करून आहे ना तुम्ही प्या, मुलांना पण द्या. आणि रोजच्या रोज असं बनवलं तरी पण काय फरक नाही पडत. असं मस्त बनवायचा भातावर.